हाय गाईज, आय होप तुम्ही सगळे मजेत असणार आणि असेच मजेत राहा. भरपूर दिवसांनी ते ब्लॉग बनवतो, टाईमच भेटत नाही. तर मागच्या ब्लॉगमध्ये मी बोललो होतो भावाला बड्डे गिफ्ट गाडी द्यायची. तर ती गाडी आज फायनली येणार आहे. तर तिची डिलिव्हरी घ्यायला चाललो आहे आज आम्ही. तर चला बघूया कुठली गाडी आहे. लास्ट टाईम तुम्हाला सांगणारच होतो गाडी कुठली आहे, पण सांगायला भेटलीच नाही. तर या ब्लॉगमध्ये डायरेक्टली बघा कुठली गाडी आहे. तर चला जाऊया आपण पुढे. आणि हा इकडे भाऊ बसलेले आहे पुढे. भाऊला बड्डे गिफ्ट आनंद पाहू शकता त्याच्या चेहऱ्यावर तुम्ही. तर चला जाऊया आता पुढे. पुष्कर, कुठली गाडी आहे? ब्ल्यू ब्ल्यू काय ब्ल्यू गाडी? तर गाडी चला पाहूया पुढे. आता गाडी घ्यायला जाऊ तिकडे. कुठली गाडी आहे ते मला पण माहिती नाही. तर गाडी आत्ताची आम्ही पोहोचलेलो आहे ठाण्याला. गाडी इथे पार्किंग केलेली आहे. आणि इकडे आता अंजय आई तुम्हाला आता इकडे थोड्याच वेळात समजेल कुठली गाडी आहे. तर काय थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतो कुठली गाडी घेतलेली आहे. थोड्याच वेळात दाखवतो तुम्हाला. त्या साईडला पाहू शकता कशी गाडी बनवून ठेवलेली. गाडीचे पूर्ण पार्ट. गाडीच आता थोड्याच वेळात ओपन होणार आहे. तर पाहूया कुठली गाडी. पुष्कर पुष्कर ना तू करता. पुष्कर ना तू ना पुष्कर तुम्ही दोघं जा. तुम्ही दोघं Let's play some cinematic. गाईज फायनली ओपन केलेली हंटर 350. ॲनालॉगच दिले आहे. ठीक आहे, तुम्हाला डिजिटलमध्ये पेट्रोल इंडिकेशन दिलं आहे. इथे पेट्रोल इंडिकेशनचा पॉपअप करतो, कारण की 4.5 लिटरचं गाडीचं रिझर्व आहे ना, त्याच्यामध्ये 1.5 लिटर पेट्रोल आहे. त्याच्यामुळे पॉपअप करतो. जेव्हा तुमचं 4.5च्या वरती जाईल तर पॉपअप करणं बंद होईल. प्लस तुम्हाला इथे ना सिम्बॉल बघा ऑरेंज, हा पण बंद होईल 4.5च्या वरती गेल्यावर. जसं गाडी रिझर्वला येईल ना, तुम्हाला ते पुन्हा ऑटोमॅटिकली ऑन होईल. जास्त रिझर्ववरती गाडी चालवायची नाही आपल्याला. त्यानंतर त्याचं बॅटरी इंडिकेशन दिलं आहे. बॅटरी इंडिकेशन आता आपल्या गाडीची की ऑन आहे. त्या की ऑन असल्यामुळे पुढचा लाईट, डिजिटल मीटर, टेल लाईट सगळं चालू राहतो. मग 15 मिनिटात बॅटरी ड्रेन होऊ शकतो जर आपली चावी ऑन होतं. कारण इग्निशन बंद आहे, फक्त बॅटरी कन्झ्युम होते, चार्ज नव्हतं. ठीक आहे, तर त्यावर जास्त वेळ तुम्ही ना चावी ऑन करून ठेवू नका, कारण तो बॅटरी ड्रेन व्हायचे चान्स होते. ठीक आहे, इथे हॅझर्ड लाईट दिलं तुम्हाला 4 इंडिकेटर ऑन ठेवण्यासाठी.
स्टार्टर तर तुम्हाला माहिती आहे मध्ये घेतला तर फ्युअल इंजेक्टरला पॉवर मिळेल. अजून साईड गेला तर तुम्हाला हा ट्रिप ए आणि ट्रिप बी जो असतो ना तुम्ही लॉंग प्रेस करायचं. हे बघा इथं बटन दिलं आहे. लॉंग प्रेसने तुम्हाला 0 सेट करतो. मग डिस्टन्स टू डिस्टन्स आहे ना तुम्हाला कॅल्क्युलेट 4 व्हीलरसारखं आहे सगळा. अजून त्याच्यानंतर USB पोर्ट चार्जर मोबाईल वगैरे चार्ज करायचं असेल हां तेव्हा आहे. मी सगळं बघितलं. सगळं बघितलं साईडच्याला आपलं सेन्सर आहे. गाडी गिअरवरती चालू लावणार. ठीक आहे. आणि PUC आपल्याला इथे ओपन करून दाखवू तुम्हाला. PUC हां 6 महिन्याची PUC आहे. दाखवू ओपन करून. हां लगेच दिली PUC. हां PUC असतात ना सगळ्याच गाड्या नसते. 1% PUC असतो ना. PUC आपला आणि सीट ओपन करायचं असेल ना तेवढं हे दिले आपल्याला फुल करायचं. काढून दाखव कपडा मार. हे आपलं टूलकिट आहे इथे. गाडीचे डॉक्युमेंट ठेवायला लागतं याच्यामध्ये जागा नाही तर तुम्ही आहे ना ती सीटच्या खाली रबर ठेवली बघा तिथे तुम्हाला आहे ना लावता येईल. काय परिवहन सगळं आहे. हां तेच आहे ऑनलाईन सगळं. मी अजून त्याच्याकडे पण नाही. ना डिजी लॉकर नाही ते M1 त्याच्यामध्ये होऊन येतं. लावू शकतो आहे तेच. पण ते वेगळं बाहेर माउंट तुझे पेडा या नारू पुढचा लिंबू थांब फोर फोर ट्रॅफिक जाएगा ऑब्जेक्टली. आम्ही तर जा जरा एक बस ना पुढे जे थोडीशी चालू कर स्टार्ट कर पुढे जे बा लिंबू अजून गाणं होतं ना मागची ड्रायव्हर खाली बस. थांब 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 स्टार्ट कर स्टार्ट. थोडीशी पुढे येऊन दे. कॉंग्रॅच्युलेशन. आता थोडासा ब्रेक घेतलाय मॅगडीमध्ये खाण्यासाठी. ऑर्डर अजून आली नाही तरी पण तोंड मागलेले आहेत. भाऊ आपला कधी येणार. कधी येणार आपला. रियान निंगूचा व्हिडिओ कॉल केले काबू काव. तर गाईज मी बाईकवर आलो मी पुढे आलो लवकरच पोहोचलो आणि भाऊचा अजून हन मागे. ते आल्यानंतर आता गाडीची पूजा वगैरे करू इथे घरी. बघू असा पाणी येईल ते पण मी पटापट आलो लवकरच. इकडे नाचा नाचा लवकर इकडे इकडे. इवान काय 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 विमान आहे. हा तो बघ तो चालली तो जेला. इकडे चला पहिले नाचा चला नाचा नाचा लवकर. हे नाच बियान. हे कसा बोलतो तू नाचा नाचा कसा बोलतो काय
केस वारलं कापा लागेल तुझं आता. हे नाचा नाचा नाचा. एकाच्या नाचता कशा नाचता प्रिय. पुष्कर पुष्कर नाचा. नाचा नाचा. इधर आओ नाचा. गाडी बघ माकली. Congratulations, celebration, आरती चालू झाली. उघडे बाबा. कॉपीराइट. सांग पार्टी पाहिजे. सांग पार्टी. सांग पार्टी पाहिजे. सांग पार्टी. अंकल सांग पार्टी पाहिजे. अंकल सांग पार्टी पाहिजे. पार्टी. बुलेट हंटर. तर गाईज आपण व्हिडिओ इथे संपूया आता. तर गाईज तुम्ही पाहू शकता गाडी घेतलेली आहे आणि फायनली आरती वगैरे झालेली आहे. आणि उद्या व्हिडिओ नक्की बघा. ही पक्का प्रेम द्या तुम्ही व्हिडिओला, गाडीला, आम्हाला सगळ्यांना. आणि व्हिडिओ इथे संपवतो. चला बाय.